नमस्कार, स्वागत आहे तुमचे वनिताज रेसिपी मराठी किचन क्वीन मध्ये। आज आपण बनवणार आहे कोळंबी दम बिर्याणी। कशी बनवायची सोप्या पद्धतीने सांगितलेले आहे, पूर्ण व्हिडिओ नक्की बघा। कोळंबी दम बिर्याणी तयार करण्यासाठी साहित्य पाहूया काय काय लागते। कोळंबी 200 ग्रॅम, बिर्याणी तांदूळ 250 ग्रॅम, तूप 4 चमचे, तेल 1 वाटी, आले लसूण पेस्ट 4 चमचे, टोमॅटो पेस्ट अर्धी वाटी, मीठ 2 चमचे, कोथिंबीर अर्धी वाटी, कांदा पेस्ट 1 वाटी, लाल तिखट 2 चमचे, गरम मसाला 1 चमचा, धनेपूड 1 चमचा, जिरेपूड 1 चमचा, हळद 1 चमचा, बिर्याणी मसाला 2 चमचे, लिंबू 1, मिरच्या 4, खडे मसाले बघूया आपण। वेलदोडे 4, मिरे 4, लवंगा 4, जिरे 1 चमचा, तमालपत्र 2 आणि दालचिनी 2। आवश्यकतेनुसार पाणी वापरायचे आहे आणि गव्हाच्या पिठाची कणिक पण लागणार आहे थोडी आपल्याला। आता हा जो आपण तांदूळ घेतलेला आहे तो पहिल्यांदा भिजत ठेवायचा आहे, अर्धा तास भिजत ठेवायचा आहे हा तांदूळ। कोळंबी कशी स्वच्छ करायची हा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, अगदी सोप्या पद्धतीने सांगितलेले आहे, बघू शकता तुम्ही। आता हे कोळंबी स्वच्छ 2 वेळा धुवून घेतलेले आहेत। त्यामध्ये पहिल्यांदा 1 चमचाभर मीठ, 1 चमचा हळद, जिरेपूड, धनेपूड, बिर्याणी मसाला जो आहे तो 1 चमचा टाकायचा आहे, 1 चमचा नंतर टाकूया फोडणीला, आणि लाल तिखट। आता हे सर्व मसाले घातल्यानंतर मी हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत। त्यामध्ये आलं लसूण पेस्ट जी आहे ती पण 1 चमचा टाकायची आहे, फोडणीला ठेवायची आहे थोडी दुसरी, मिक्स करून घेऊया। मॅग्नेट करण्यासाठी अर्धा तास हे बाजूला ठेवणार आहे आपण। आता एक भांड मी गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये तूप घेते 2 चमचे, ते तूप व्यवस्थित कढल्यानंतर यामध्ये आपण तमालपत्र, दालचिनी, वेलदोडे, मिरे, लवंग आणि जिरे हे सर्व भाजून घेतोय। हे व्यवस्थित भाजलेले आहेत बघा। त्यामध्ये आता तांदूळ घालायचा आहे आणि तो पण भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित। आता हा तांदूळ व्यवस्थित भाजलेला आहे बघा। यामध्ये आपण गरम केलेले पाणी ओतणार आहे। जेवढे तांदूळ होते त्याच्या तिप्पट पाणी घ्यायचं आहे, कारण नंतर आपण एक्स्ट्रा झालं पाणी तर पाणी काढणारच आहे त्यामधून। आणि भात यामध्ये तांदूळ शिजवून घ्यायचा आहे। हा तांदूळ 70 ते 80% शिजवायचा आहे, जास्त शिजवायचा नाही, कारण कोळंबी सोबत आणि परत शिजवणार आहे आपण। तांदूळ अर्धा तास भिजलेला असल्यामुळे शिजायला वेळ लागत नाही, फक्त 5 मिनिट हा तांदूळ आपण शिजवून घेतोय। तर यावरती झाकण ठेवूया। पाच मिनिट झालेले आहेत, झाकण काढून बघूया आपण। तांदूळ जास्त नाही शिजवायचा आहे। बघा अशा पद्धतीने थोडासा कच्चाच ठेवायचा आहे तांदूळ। आता गॅस बंद करते मी।
आणि लगेच यातलं पाणी काढून घेऊया तांदळातलं, नाहीतर जास्त शिजेल. आता लगेच या भातातलं पाणी काढून घ्यायचं आहे. हे भाताचं पेस्ट जे आहे ते लहान मुलांना आणि घरातील वयस्कर माणसांना खूप पौष्टिक आहे. हे वापरू शकतो आपण, किंवा मग दुसरा भात करताना आपण त्यामध्ये हे पाणी अवश्य वापरू शकतो. पण हे पाणी टाकून देऊ नका, वापर करा याचा. आता एका पातेल्यामध्ये तेल गरम केलेलं आहे मी. त्यामध्ये कांदा पेस्ट टाकते. भाजून घ्यायचे आहे कांदा पेस्टही. आता कांदा छान भाजलेला आहे बघा. यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकते. आणि मिरच्या हे पण भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता यामध्ये टोमॅटो पेस्ट टाकूया आणि ही पण भाजून घेऊया व्यवस्थित. आता हे भाजलेलं आहे बघा, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट, कांदा, मिरची. यामध्ये आता आपण कोळंबी टाकतोय. ती पण परतून घ्यायची आहे व्यवस्थित. आता यामध्ये फक्त 2 ते 3 चमचे पाणी ओतायचं आहे, कारण कोळंबी शिजायला वेळ नाही लागत. एवढ्या पाण्यामध्ये शिजते ती. आणि आता त्यावरती झाकण ठेवायचं आहे. 15 मिनिट शिजवून घ्यायचे आहे. आता आपण हे ताट घेतलेलं आहे जे आपण बिर्याणीवरती झाकणार आहे दम देण्यासाठी. त्याच्या कडेला आपण ही कणिक लावून घ्यायची आहे. ह्याचे लांब असा या कणकेचं तयार करायचं आहे. असं पूर्ण लांब करायचं आहे तयार. अशा पद्धतीने ते असं लावून घ्यायचं आहे काठाला. आता हे ताट आपण बिर्याणीच्या पातेल्यावरती झाकणार आहे. आता आपण त्याचे झाकण काढूया. झाकण काढताना व्यवस्थित काढा, नाहीतर हातावर वाफ येण्याची शक्यता आहे. आता बघा कोळंबी व्यवस्थित शिजलेली आहे. कोळंबी शिजायला वेळ नाही लागत. हे बघा शिजलेली आहे पूर्ण. आता यामध्ये आपण थर घालणार आहे भाताचे. गॅस थोडा कमी करायचा आहे.
सुटसुटीत कसा भात झालाय बघा, छान. आता हा थर घालून झाला की याच्यावरती आपण कोथिंबीर टाकणार आहे. आणि त्यानंतर आपण जो कांदा घेतला होता तळलेला तो टाकतोय. आणि तूप 1 चमचा. आता परत यावरती राहिलेला भात टाकायचा आहे. आणि या भातावरती आता आपण खूप सारी कोथिंबीर बारीक चिरलेली आणि थोडा तळलेला कांदा आणि राहिलेले 1 चमचा तूप घालतोय. तूप खूप महत्त्वाचे आहे. आता यावरती आपण झाकण ठेवणार आहे. अशा पद्धतीने कणिक लावून तयार केलेला आपण आधीच ते झाकण ठेवतोय. सर्व बाजूंनी हे चिकटलेलं आहे त्यामुळे हवा बाहेर येणार नाही. पंधरा मिनिट झालेले आहेत. आता आपण उघडून बघूया. वाव, छानच वास येतोय आणि मस्त शिजलेले आहे बघा कोळंबी बिर्याणी. बघू शकताय तुम्ही. आता मी गॅस बंद करणार आहे. छान रंग आलाय बघा. तयार झाली कोळंबी दम बिर्याणी. ही डिश तुम्ही पण ट्राय करून बघा, खूप छान होते. तुमची डिश कशी झाली हे कमेंट करायला विसरू नका. काही सजेशन्स असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये द्या. आणि माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबा. थँक्यू.